श्री रवनाथ इलेक्ट्रिकल्स अँड हार्डवेअर. आमच्याकडे इलेक्ट्रिक, प्लंबिंग, हार्डवेअर, वेल्डिंग, प्लास्टिक, दरवाजे फिटिंग मटेरियल, नट बोल्ट, इलेक्ट्रिक मशिनरीज, कलर, गणेश सजावटीसाठी लागणारे इलेक्ट्रिक मटेरियल आणि चार्जिंग टॉर्च होलसेल दरात मिळतील. आमचा पत्ता गाळा नंबर 4, वरदविनायक अपार्टमेंट, परब हॉस्पिटल जवळ, जिजामाता चौक, कुडाळ. संपर्क 9404 77 61 66 किंवा 9834 22 11 75. काल दिल्लीला आम्ही गेलो होतो, उपमुख्यमंत्री महोदय आणि मी. राष्ट्रपती त्या बहुमताने विजयी झाल्या त्यासाठी या देशाचे आदरणीय प्रधानमंत्री महोदय नरेंद्र मोदी साहेबांनी स्नेहभोजन ठेवलं होतं आणि त्याला सर्वच देशातले मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री उपस्थित होते आणि त्याला आम्ही स्नेहभोजनाला गेलो होतो आणि राष्ट्रपती महोदयांचं देखील अभिनंदन करायला आम्ही गेलो होतो. अमित शहा यांची भेट झाली का? काही चर्चा झाली? सगळे त्या स्नेहभोजनामध्ये सर्वच प्रधानमंत्री महोदय देखील होते, गृहमंत्री अमित शाह साहेब देखील होते, सर्वच जण होते. आता तिथे तो स्नेहभोजनाचा कार्यक्रम होता, त्यामुळे तिथे काय बैठक चर्चा अशी काही नव्हती. लवकरच मंत्रिमंडळ विस्तार होईल, त्या बाबतीमध्ये काही शंका बाळगण्याचं कार्य. संभाजी महाराजांचं वळू तुळजापूरला जे स्मारक होणार होतं त्यासाठी आपण निधी दिला होता, परंतु आताची कामांना स्थगिती दिली आहे. त्यामध्ये त्या कामाला बिलकुल त्या कामाला स्थगिती नाही. जी कामं घाई गडबडीमध्ये जे काही 400 GR काढले, जे सरकार अल्पमतात होतं, आम्ही राज्यपाल महोदयांना पत्र दिल्यानंतर घाई गडबडीमध्ये कॅबिनेटमध्ये निर्णय घेतले, त्याचबरोबर काही घाई गडबडी जे GR काढले त्याला स्थगिती आहे आणि ते काही विकास कामांना कुठलीही स्थगिती राज्य सरकार देणार नाही. परंतु ज्या पद्धतीने हे निर्णय घेतलेले आहेत त्याच्यावर आक्षेप आहे आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाच्या बाबतीमध्ये तर काही विषय येतच नाही. ते आमचं आराध्य दैवत आहे आणि त्यामध्ये शासन कुठेही मागे राहणार नाही. तुमच्या जीवाला धोका होता असं सांगण्यात आलं. आपल्याला झेड सिक्युरिटी नाकारली होती अशी देखील का सुहास कांदेंनी दावा केला होता. हे पहा, त्या बाबतीमध्ये सुहास कांदे यांनी जे भाष्य केलंय त्यावर तत्कालीन गृहराज्यमंत्री शंभूराज देसाई यांनी देखील स्पष्टीकरण दिलेलं आहे. मी गेले काही वर्ष गडचिरोलीमध्ये पालकमंत्री म्हणून काम करत होतो. आपल्या सगळ्यांना माहीत आहे, नक्षलविरोधी मोहीम जी आहे अतिशय तीव्र आपल्या पोलिसांनी केली होती. C-60 जवानांनी जवळपास 27 लोकांना कंठस्नान घातलं होतं आणि माझं टार्गेट होतं, माझा उद्देश होता की गडचिरोलीमध्ये नक्षलवाद कमी करणं आणि त्या भागाचा गडचिरोलीचा विकास करणं, त्या भागामध्ये उद्योग सुरू करणं. त्यामुळे आम्ही सुरजागड प्रकल्प सुरू केला आणि त्यामध्ये अडथळे आणण्याचाही देखील नक्षलांनी प्रयत्न केला. परंतु पोलिसांनी त्याला न जुमानता मोठी नक्षल कारवाई केली. 27 नक्षल मारले गेले आणि म्हणून त्या पोलिसांचा देखील मी सन्मान केला. तिकडे जाऊन त्यांना 51 लाखाचं बक्षीस जाहीर केलं आणि त्यामुळे या देशातले सर्व नक्षल यांनी ठरवलं की हे नक्षलवाद संपवण्यासाठी हे राज्य सरकार प्रयत्न करतंय आणि त्याचा प्रमुख जो आहे पालकमंत्री म्हणून पुढाकार घेतोय आणि त्यांनी त्यामुळे मला पत्रही दिलं, धमक्याही आल्या. परंतु यापूर्वी देखील अशा धमक्या मला आल्या होत्या, त्याचा परिणाम माझ्यावर कधी झाला नाही. मी अशा धमक्यांना कधी भीक घातली नाही, घालणारही नाही. त्यामुळे जे काही सुरक्षेचा विषय होता तर Z+ सिक्युरिटी द्यावी म्हणून त्या ठिकाणी पोलीस आणि जे काही आपली कमिटी असते गृह विभागाची त्यांनी शिफारस केली होती आणि ती बैठक शंभूराज देसाई यांनी घेतली होती. शंभूराज देसाई यांनी त्याच्या बाबतीमध्ये स्पष्ट भूमिका मांडली. एक मिनिट, काय म्हणाले तुम्ही? मूळ शिवसेना कुणाची हे यावरनं जो श्रेयवाद चालू आहे, हे जर आज बाळासाहेब असते तर त्यांना वाईट वाटतं. हे पहा, मी आपल्याला सुरुवातीपासून सांगतोय की आम्ही जी भूमिका घेतली ती बाळासाहेबांना आवडणारी भूमिका घेतली, बाळासाहेबांच्या विचारांची भूमिका घेतली. त्यांची वैचारिक भूमिका जी होती, या राज्यामध्ये जे सरकार यापूर्वी देखील गठीत झालं होतं युतीचं सरकार, त्याचे शिल्पकार बाळासाहेब स्वतः होते आणि
ज्या दिवशी आम्ही प्रीपोल अलायन्समध्ये निवडणूक लढवली शिवसेना भाजप युतीबरोबर आणि आम्ही जनमताने कौल दिला, त्या निवडणुकीमध्ये आम्ही आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो आणि आदरणीय या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांचा फोटो दोन्हीकडे लावून ही मतं आम्ही महायुतीने युती लढवली, निवडणूक लढवली आणि जनतेने देखील महायुतीला कौल दिला, शिवसेना भाजप युतीला. परंतु दुर्दैवाने सरकार आम्ही त्यांच्याबरोबर गटित करायला पाहिजे होतं. दुर्दैवाने तसं केलं नाही आणि काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर आघाडी केली. त्याच दिवशी खरं म्हणजे बाळासाहेबांना दुःख झालं असेल, कारण ज्या बाळासाहेबांनी कधी काँग्रेस राष्ट्रवादीला जवळ केलं नाही, त्यांनी असंही म्हटलं होतं की ज्या दिवशी अशी काँग्रेस राष्ट्रवादीला जवळ करायची वेळ येईल त्या दिवशी शिवसेना माझी बंद करेन, अशा प्रकारचं भाष्य खुद्द बाळासाहेबांचं होतं. त्यामुळे ज्या दिवशी आम्ही जी युती केली, आघाडी केली काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर, त्याच दिवशी दुःख झालं असेल. आणि जेव्हा आम्ही भूमिका घेतली, जे काही भूमिका आज आम्ही घेतली, आमदारांची जी काही नाकेबंदी होत होती, आमदारांचं खच्चीकरण होत होतं, शिवसैनिकांवर केसेस घातल्या जात होत्या, तडीपाऱ्या केल्या जात होत्या, शिवसैनिकांवर अन्याय होत होता, तो अन्याय दूर करण्यासाठी बाळासाहेबांनी आम्हाला सांगितलं होतं, अन्याय दूर करण्यासाठी न्याय हक्कासाठी लढा, आणि आम्ही तो लढा उभा केलेला आहे. खरं म्हणजे बाळासाहेबांना आता आनंद वाटला असेल की या एकनाथ शिंदे आणि आमच्या 50 आमदार आणि जे शिवसेनेचे नेते आता रस्त्यावर येत आहेत या हिंदुत्वाच्या भूमिकेसाठी, त्यांची भूमिका पाहून बाळासाहेबांना आता आनंद वाटत असेल की शिवसेना वाचवण्यासाठी, मोठी करण्यासाठी या लोकांनी पुढाकार घेतला. जवाब देने हैं। वो चुनाव आयोग ने जो लिखा है, चुनाव आयोग के सामने दोनों भी जो पक्ष है वो अपनी भूमिका रखेंगे. कोई यहाँ पर आपको मैं बोलता हूँ कि विधानसभा विधिमंडल में विधानसभा में 2/3 मेजोरिटी से ज्यादा लोग, 50 लोग शिवसेना के साथ में हम लोग शिवसेना ही है. जो बोल रहे हैं उनको पता चलेगा शिवसेना क्या है. शिवसेना ही हम बाला साहब की शिवसेना है. और लोकसभा में भी 2/3 से ज्यादा लोग वहाँ पे सांसद जो है वो भी साथ में है. और लोकसभा स्पीकर सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. काल दिल्लीला आम्ही गेलो होतो, उपमुख्यमंत्री महोदय आणि मी. राष्ट्रपती त्या बहुमताने विजयी झाल्या, त्यासाठी या देशाचे आदरणीय प्रधानमंत्री महोदय नरेंद्र मोदी साहेबांनी स्नेहभोजन ठेवलं होतं आणि त्याला सर्वच देशातले मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री उपस्थित होते आणि त्याला आम्ही स्नेहभोजनाला गेलो होतो आणि राष्ट्रपती महोदयांचं देखील अभिनंदन करायला आम्ही गेलो होतो. अमित शहा यांची भेट झाली का? काही चर्चा झाली? सगळे त्या स्नेहभोजनामध्ये सर्वच प्रधानमंत्री महोदय देखील होते, गृहमंत्री अमित शाह साहेब देखील होते, सर्वच जण होते. आता तिथे तो स्नेहभोजनाचा कार्यक्रम होता, त्यामुळे तिथे काय बैठक चर्चा अशी काही नव्हती. लवकरच मंत्रिमंडळ विस्तार होईल, त्या बाबतीमध्ये काही शंका बाळगण्याचं कार्यक्रम. संभाजी महाराजांचं वळू तुळजापूरला जे स्मारक होणार होतं त्यासाठी आपण निधी दिला होता, परंतु आताची कामांना स्थगिती दिली आहे. त्यामध्ये त्या कामाला बिलकुल त्या कामाला स्थगिती नाही. जी कामं घाई गडबडीमध्ये जे काही 400 GR काढले, जे सरकार अल्पमतात होतं, आम्ही राज्यपाल महोदयांना पत्र दिल्यानंतर घाई गडबडीमध्ये कॅबिनेटमध्ये निर्णय घेतले, त्याचबरोबर काही घाई गडबडी जे GR काढले त्याला स्थगिती आहे. आणि ते काही विकास कामांना कुठलीही स्थगिती राज्य सरकार देणार नाही. परंतु ज्या पद्धतीने हे निर्णय घेतलेले आहेत त्याच्यावर आक्षेप आहे. आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाच्या बाबतीमध्ये तर काही विषय येतच नाही. ते आमचं आराध्य दैवत आहे आणि त्यामध्ये शासन कुठेही मागे राहणार नाही. तुमच्या जीवाला धोका होता असं सांगण्यात आलं. आपल्याला झेड सिक्युरिटी नाकारली होती अशी देखील का सुहास कांदेंनी दावा केला होता. हे पहा, त्या बाबतीमध्ये सुहास कांदे यांनी जे भाष्य केलंय त्यावर तत्कालीन गृहराज्यमंत्री शंभूराज देसाई यांनी देखील स्पष्टीकरण दिलेलं आहे. मी गेले काही वर्ष गडचिरोलीमध्ये पालकमंत्री म्हणून काम करत होतो. आपल्या सगळ्यांना माहीत आहे
नक्षलविरोधी मोहीम जी आहे अतिशय तीव्र आपल्या पोलिसांनी केली होती. C-60 जवानांनी जवळपास 27 लोकांना कंठस्नान घातलं होतं आणि माझं टार्गेट होतं, माझा उद्देश होता की गडचिरोलीमध्ये नक्षलवाद कमी करणं आणि त्या भागाचा गडचिरोलीचा विकास करणं, त्या भागामध्ये उद्योग सुरू करणं. त्यामुळे आम्ही सुरजागड प्रकल्प सुरू केला आणि त्यामध्ये अडथळे आणण्याचाही देखील नक्षलांनी प्रयत्न केला. परंतु पोलिसांनी त्याला न जुमानता मोठी नक्षल कारवाई केली. 27 नक्षल मारले गेले आणि म्हणून त्या पोलिसांचा देखील मी सन्मान केला. तिकडे जाऊन त्यांना 51 लाखाचं बक्षीस जाहीर केलं आणि त्यामुळे या देशातले सर्व नक्षल यांनी ठरवलं की हे नक्षलवाद संपवण्यासाठी हे राज्य सरकार प्रयत्न करतंय आणि त्याचा प्रमुख जो आहे पालकमंत्री म्हणून पुढाकार घेतोय आणि त्यांनी त्यामुळे मला पत्रही दिलं, धमक्याही आल्या. परंतु यापूर्वी देखील अशा धमक्या मला आल्या होत्या, त्याचा परिणाम माझ्यावर कधी झाला नाही. मी अशा धमक्यांना कधी भीक घातली नाही, घालणारही नाही. त्यामुळे जे काही सुरक्षेचा विषय होता तर Z+ सिक्युरिटी द्यावी म्हणून त्या ठिकाणी पोलीस आणि जे काही आपली कमिटी असते गृह विभागाची त्यांनी शिफारस केली होती आणि ती बैठक शंभूराज देसाई यांनी घेतली होती. शंभूराज देसाई यांनी त्याच्या बाबतीमध्ये स्पष्ट भूमिका मांडली. बाळासाहेब, एक मिनिट, काय म्हणाले तुम्ही? मूळ शिवसेना कुणाची हे यावरनं जो श्रेयवाद चालू आहे हे जर आज बाळासाहेब असते तर त्यांना वाईट हे वाटतं. पहा, मी आपल्याला सुरुवातीपासून सांगतोय की आम्ही जी भूमिका घेतली ती बाळासाहेबांना आवडणारी भूमिका घेतली, बाळासाहेबांच्या विचारांची भूमिका घेतली. त्यांची वैचारिक भूमिका जी होती या राज्यामध्ये जे सरकार यापूर्वी देखील गठीत झालं होतं युतीचं सरकार, त्याचे शिल्पकार बाळासाहेब स्वतः होते आणि ज्या दिवशी आम्ही प्रीपोल अलायन्समध्ये निवडणूक लढवली शिवसेना भाजप युतीबरोबर आणि आम्ही जनमताने कौल दिला, त्या निवडणुकीमध्ये आम्ही आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो आणि आदरणीय या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांचा फोटो दोन्हीकडे लावून ही मतं आम्ही महायुतीने युती लढवली, निवडणूक लढवली आणि जनतेने देखील महायुतीला कौल दिला, शिवसेना भाजप युतीला. परंतु दुर्दैवाने सरकार आम्ही त्यांच्याबरोबर गठीत करायला पाहिजे होतं, दुर्दैवाने तसं केलं नाही आणि काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर आघाडी केली. त्याच दिवशी खरं म्हणजे बाळासाहेबांना दुःख झालं असेल, कारण ज्या बाळासाहेबांनी कधी काँग्रेस राष्ट्रवादीला जवळ केलं नाही त्यांनी असंही म्हटलं होतं की ज्या दिवशी अशी काँग्रेस राष्ट्रवादीला जवळ करायची वेळ येईल त्या दिवशी शिवसेना माझी बंद करेन, अशा प्रकारचं भाष्य खुद्द बाळासाहेबांचं होतं. त्यामुळे ज्या दिवशी आम्ही हे जी युती केली, महाआघाडी केली काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर, त्याच दिवशी दुःख झालं असेल. आणि जेव्हा आम्ही भूमिका घेतली, जे काही भूमिका आज आम्ही घेतली, आमदारांची जी काही नाकेबंदी होत होती, आमदारांचं खच्चीकरण होत होतं, शिवसैनिकांवर केसेस घातल्या जात होत्या, तडीपाऱ्या केल्या जात होत्या, शिवसैनिकांवर अन्याय होत होता, तो अन्याय दूर करण्यासाठी बाळासाहेबांनी आम्हाला सांगितलं होतं, अन्याय दूर करण्यासाठी न्याय हक्कासाठी लढा आणि आम्ही तो लढा उभा केलेला आहे. खरं म्हणजे बाळासाहेबांना आता आनंद वाटला असेल की या एकनाथ शिंदे आणि आमच्या 50 आमदार आणि जे शिवसेनेचे नेते आता रस्त्यावर येत आहेत या हिंदुत्वाच्या भूमिकेसाठी, त्यांची भूमिका पाहून बाळासाहेबांना आता आनंद वाटत असेल की शिवसेना वाचवण्यासाठी, मोठी करण्यासाठी या लोकांनी पुढाकार घेतला. जवाब देने हैं। वो चुनाव आयोग ने जो लिखा है, चुनाव आयोग के सामने दोनों भी जो पक्ष है वो अपनी भूमिका रखेंगे. कोई यहाँ पर आपको मैं बोलता हूँ कि विधानसभा विधिमंडल में विधानसभा में 2/3 मेजोरिटी से ज्यादा लोग, 50 लोग शिवसेना के साथ में हम लोग शिवसेना ही है. जो बोल रहे हैं उनको पता चलेगा शिवसेना क्या है. शिवसेना ही हम बाला साहब की शिवसेना है. और लोकसभा में भी 2/3 से ज्यादा लोग वहां पे सांसद जो है वो भी साथ में है. और लोकसभा स्पीकर ने वैसा निर्णय भी लिया है. यहाँ के स्पीकर जो है उन्होंने भी हमें रिकॉग्नाइज किया है. इसका मतलब साफ है की हम लोग विकास कामांना कुठलीही स्थगिती राज्य सरकार देणार नाही. परंतु ज्या पद्धतीने हे निर्णय घेतलेले आहेत त्याच्यावर आक्षेप आहे. आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाच्या बाबतीमध्ये तर काही विषय येतच नाही. ते आमचं आराध्य दैवत आहे
आणि त्यामध्ये शासन कुठेही मागे राहणार नाही. सर, ऐका ना, तुम्ही थांबा, नाहीतर गडबड होईल. ऐका ना, तुम्ही पहिला मराठीत बोला, मग हिंदीत बोला, काय गडबड होईल. झालं मराठी. ऐका ना, तुमच्या जीवाला धोका होता, तुमच्या जीवाला धोका होता असं सांगण्यात आलं. आपल्याला झेड सिक्युरिटी नाकारली होती, अशी देखील काल सुहास कांदेंनी दावा केला होता. हे पहा, त्या बाबतीमध्ये एक निर्णय काढला. सुहास कांदे यांनी जे भाष्य केलंय त्यावर तत्कालीन गृहराज्यमंत्री शंभूराज देसाई यांनी देखील स्पष्टीकरण दिलेलं आहे. मी गेले काही वर्ष गडचिरोलीमध्ये पालकमंत्री म्हणून काम करत होतो. आपल्या सगळ्यांना माहीत आहे, नक्षलविरोधी मोहीम जी आहे अतिशय तीव्र आपल्या पोलिसांनी केली होती. C-60 जवानांनी जवळपास 27 लोकांना कंठस्नान घातलं होतं आणि माझं टार्गेट होतं, माझा उद्देश होता की गडचिरोलीमध्ये नक्षलवाद कमी करणं आणि त्या भागाचा गडचिरोलीचा विकास करणं, त्या भागामध्ये उद्योग सुरू करणं. त्यामुळे आम्ही सुरजागड प्रकल्प सुरू केला आणि त्यामध्ये अडथळे आणण्याचाही देखील नक्षलांनी प्रयत्न केला. परंतु पोलिसांनी त्याला न जुमानता मोठी नक्षल कारवाई केली. 27 नक्षल मारले गेले आणि म्हणून त्या पोलिसांचा देखील मी सन्मान केला. तिकडे जाऊन त्यांना 51 लाखाचं बक्षीस जाहीर केलं आणि त्यामुळे या देशातले सर्व नक्षल यांनी ठरवलं की हे नक्षलवाद संपवण्यासाठी हे राज्य सरकार प्रयत्न करतंय आणि त्याचा प्रमुख जो आहे पालकमंत्री म्हणून पुढाकार घेतोय आणि त्यांनी त्यामुळे मला पत्रही दिलं, धमक्याही आल्या. परंतु यापूर्वी देखील अशा धमक्या मला आल्या होत्या, त्याचा परिणाम माझ्यावर कधी झाला नाही. मी अशा धमक्यांना कधी भीक घातली नाही, घालणारही नाही. त्यामुळे जे काही सुरक्षेचा विषय होता तर Z+ सिक्युरिटी द्यावी म्हणून त्या ठिकाणी पोलीस आणि जे काही आपली कमिटी असते गृह विभागाची त्यांनी शिफारस केली होती आणि ती बैठक शंभूराज देसाई यांनी घेतली होती. शंभूराज देसाई यांनी त्याच्या बाबतीमध्ये स्पष्ट भूमिका मांडली. बाळासाहेब, एक मिनिट, काय म्हणाले तुम्ही? मूळ शिवसेना कुणाची हे यावरनं जो श्रेयवाद चालू आहे, हे जर आज बाळासाहेब असते तर त्यांना वाईट हे वाटतं. पहा, मी आपल्याला सुरुवातीपासून सांगतोय की आम्ही जी भूमिका घेतली ती बाळासाहेबांना आवडणारी भूमिका घेतली, बाळासाहेबांच्या विचारांची भूमिका घेतली. त्यांची वैचारिक भूमिका जी होती, या राज्यामध्ये जे सरकार यापूर्वी देखील गठीत झालं होतं युतीचं सरकार, त्याचे शिल्पकार बाळासाहेब स्वतः होते आणि ज्या दिवशी आम्ही प्रीपोल अलायन्समध्ये निवडणूक लढवली शिवसेना भाजप युतीबरोबर आणि आम्ही जनमताने कौल दिला, त्या निवडणुकीमध्ये आम्ही आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो आणि आदरणीय या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांचा फोटो दोन्हीकडे लावून ही मतं आम्ही युती लढवली, निवडणूक लढवली आणि जनतेने देखील महायुतीला कौल दिला, शिवसेना भाजप युतीला. परंतु दुर्दैवाने सरकार आम्ही त्यांच्याबरोबर गठीत करायला पाहिजे होतं. दुर्दैवाने तसं केलं नाही आणि काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर आघाडी केली. त्याच दिवशी खरं म्हणजे बाळासाहेबांना दुःख झालं असेल, कारण ज्या बाळासाहेबांनी कधी काँग्रेस राष्ट्रवादीला जवळ केलं नाही त्यांनी असंही म्हटलं होतं की ज्या दिवशी अशी काँग्रेस राष्ट्रवादीला जवळ करायची वेळ येईल त्या दिवशी शिवसेना माझी बंद करेन, अशा प्रकारचं भाष्य खुद्द बाळासाहेबांचं होतं. त्यामुळे ज्या दिवशी आम्ही जी युती केली, आघाडी केली काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर, त्याच दिवशी दुःख झालं असेल. आणि जेव्हा आम्ही भूमिका घेतली, जे काही भूमिका आज आम्ही घेतली, आमदारांची जी काही नाकेबंदी होत होती, आमदारांचं खच्चीकरण होत होतं, शिवसैनिकांवर केसेस घातल्या जात होत्या, तडीपाऱ्या केल्या जात होत्या, शिवसैनिकांवर अन्याय होत होता, तो अन्याय दूर करण्यासाठी बाळासाहेबांनी आम्हाला सांगितलं होतं, अन्याय दूर करण्यासाठी न्याय हक्कासाठी लढा, आणि आम्ही तो लढा उभा केलेला आहे. खरं म्हणजे बाळासाहेबांना आता आनंद वाटला असेल की या एकनाथ शिंदे आणि आमच्या 50 आमदार आणि जे शिवसेनेचे नेते आता रस्त्यावर येत आहेत या हिंदुत्वाच्या भूमिकेसाठी, त्यांची भूमिका पाहून बाळासाहेबांना आता आनंद वाटत असेल की शिवसेना वाचवण्यासाठी, मोठी करण्यासाठी या लोकांनी पुढाकार घेतला. जवाब असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.